नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी बनवून दाखवणार आहे. ते एकदम सोपी पद्धतीने आणि लगेच होणारी. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून त्याची साल काढून घेतलेले आहेत. एक वाटीभर शेंगदाणे होते, कुटून पण घेतले. ताबडतोब कुटायचे, जास्त बारीक पण नाही जास्त मोठे पण नाही. अर्धा चमचा जिरे कुटलेलं आहे. कुटलं म्हणजे ना त्याचा अर्क चांगला उतरतून चवीला पण चांगली लागते चटणी. एक गड्डी लसूण बघा कुटून घेतलेला आहे. तर असा कुटायचा बघा, फुटला पाहिजे आणि मग त्याचा पण चवीला छान लागते. मीठ घेतलेलं आहे आणि मिरची पावडर आहे. तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. आणि तेल लागणार आहे आपल्याला. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर आपल्याला तेल काही जास्त टाकायचं नाही बघा, एकदम थोडंसं तेल टाकायचे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर बघा हे अर्धा चमच्याला बी कमी जिरं आहे, पण कुटून घ्या जरा म्हणजे चांगले लागल. आणि एक गड्डी लसूण असा कुटून घेतलेला आहे. जरा जास्त लसूण घातला तरी पण चालेल, चवीला छान लागतं. तर आता आपण चांगला लसूण परतूया. तर बघा आपला लसूण चांगला परतला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण मिरची पावडर टाकायची आणि लगेचच आपण ही शेंगदाणे टाकायचे, कारण मिरची तेलामध्ये जळून जाते. तर हे शेंगदाणे मी आबडधोबड कुटलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण लगेच मीठ टाकून घेऊया, चवीप्रमाणे टाका आणि एकसारखं चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे बघा हे चटणी आता पावसाचे दिवस आहेत, भाकरीवर वरण भातावर ह्याच्यावर तोंडी लावायला एकदम छान लागते. चांगलापणे मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे सगळं हे एकामेकात चांगलं मुरतं आणि खायला पण छान लागतं. एकदम ही पटदिशी होणारी रेसिपी आहे. जरी काय भाजीला नसलं तर पटदिशी केलं तरी चालतं हे. तर मी आपल्या मराठी चॅनलवर बघा मिसळ रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही बघा. झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ दाखवलेली, एकदम सोप्या पद्धतीनं. मी मिसळ मसाला पण दाखवलेला आहे. तर आपण ह्याला चांगलं जरा परतून घेऊया. 2 मिनटं बघा एकसारखे एकदम स्लो गॅसवर परतलेलं आहे. वास विकतात छान सुटलेला आहे. आणि काय आहे माहिती आहे का, शेंगदाण्याची जर चटणी जर बनवली, आता मी 1 गड्डी लसूण टाकलेला आहे, म्हणजे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत. तुम्ही जरा जास्त लसूण खात असाल तर थोडा जास्त टाकायचा, कारण त्याची चव छान येते. आणि तिखट जर पाहिजे असेल तर अजून टाकलं तरी चालेल. पण ही ना आपली महिनाभर चटणी राहते बघा, एकदम मस्त अशी झालेली आहे. खराब होत नाही आणि काय नाही, चवीला एकदम चांगली आणि झणझणीत असं. एवढीशी जर घेतली तरी आपल्याला तोंडी लावायला बरी आहे. तर आपली ही बघा शेंगदाण्याची चटणी बनवून झालेली आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.